नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयाचा अपूर्णांक घटकावर आधारित अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी हा भाग पाहणार आहोत। तर मुलांनो, गेल्या पाठामध्ये आपण अपूर्णांकाविषयी पाव, अर्धा, पाऊण, त्यानंतर पूर्ण हे पाहिलेले आहे। आज आपण पाहणार आहोत अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची। पहा, लक्षात घ्या, या ठिकाणी मी तुम्हाला दोन अपूर्णांक दिलेले आहेत, 5/7 आणि 6/7। तर मुलांनो, 5/7 अधिक 6/7 या अपूर्णांकाची आपल्याला बेरीज करायची आहे। सगळ्यांनी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे या ठिकाणी पहा, दोन्ही याचा छेद 7/7 हा आहे। म्हणजे या ठिकाणी पहा, लक्षात ठेवायचं आहे, छेद सारखा आहे म्हणून आपण काय करायचं आहे, छेद एकच छेद मांडायचा आहे। आणि अंश किती आहे, 5 आणि 6, मग 5 आणि 6 ची काय करायची आहे, बेरीज करायची आहे। 5 आणि 6 यांची बेरीज येते 11, म्हणून या ठिकाणी या उदाहरणाचं उत्तर आलेलं आहे 11/7। त्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला दुसरं उदाहरण दिलेलं आहे। या ठिकाणी सुद्धा 9/8 अधिक 6/8 या अपूर्णांकामध्ये सुद्धा छेद सारखाच आहे म्हणून या ठिकाणी आपण छेद 8 घेतलेला आहे। आता अंश किती आहेत, 9 आणि 6, 9 आणि 6 ची बेरीज येते 15, छेद तसाच 9 आणि 6 15, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येत आहे 15/8। त्यानंतर तिसरं उदाहरण घेतलेलं आहे 7/5 अधिक 6/5। या ठिकाणी पहा, छेद सारखा आहे 5 म्हणून मी तो कॉमन लिहिलेला आहे, 7 अधिक 6 बरोबर 13, 13/5। त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो आपण वजाबाकीचा घेतलेला आहे, 5/8 वजा 2/8। या ठिकाणी सुद्धा छेद 8 आहे म्हणून याचं उत्तर कसं येईल पहा, अंशांची वजाबाकी करायची आहे, 5 वजा 2। या ठिकाणी 5 मधून 2 गेले 3, 3/8। त्यानंतर मी पुढचं उदाहरण घेतलेले आहे 11/5 वजा 4/5। या ठिकाणी पहा, छेद आहे 5, दोन्हींचा छेद सारखा आहे म्हणून आपण काय करणार आहोत, अंशांची वजाबाकी करणार आहोत। 11 आणि 4 ची वजाबाकी येते 7, म्हणून याचं उत्तर, या उदाहरणाचं उत्तर येते 7/5। त्यानंतर पुढचं उदाहरण आहे 8/9 वजा 3/9। या ठिकाणी छेद किती आहे, 9 आहे, मग सारखाच आहे दोन्हींचा छेद म्हणून अंशांची वजाबाकी करणार आहोत। 8 आणि 3 ची वजाबाकी येते 5, म्हणून त्याचं उत्तर येतं 5/9। त्यानंतर पुढचं उदाहरण आहे 9/10 वजा 2/10। या ठिकाणी पहा, 9 आणि 2 ची वजाबाकी येते 7, म्हणून 7 आणि छेद तसाच 10 म्हणून 7/10। त्यानंतर पुढचं उदाहरण पाहणार आहोत 11/3 वजा 5/3। या ठिकाणी सुद्धा छेद दोन्हींचाही 3 आहे म्हणून या ठिकाणी आपण खाली 3 लिहिलेलं आहे। 11 आणि 5 ची वजाबाकी करायची आहे, 11 आणि 5 ची वजाबाकी येते 6, म्हणून त्याचं उत्तर येतं